this is Super Splendor. तर या गाडीला आज जवळपास 15 वर्ष पूर्ण होत आलेत आणि ही 2005 चं मॉडेल आहे. तर सुपर स्प्लेंडर आणि स्प्लेंडर प्लस या दोन गाड्यांमध्ये गफलत नसावी, या दोन वेगवेगळ्या आहेत. ही सुपर स्प्लेंडर जी आहे ती 125 सीसीची आहे आणि ही हा मॉडेल जवळपास 2005 पासून सुरू झालं होतं. जवळपास 15 वर्षांनी सुद्धा गाडीचा परफॉर्मन्स चांगला आहे. गाडीची फ्युल कॅपॅसिटी ही 12 लिटर तर ऑइल कॅपॅसिटी ही 1 लिटर आहे. जरी नवीन बाईक घेतली असेल आणि तरी जुनी बाईक तुम्ही चालू ठेवत असाल तर त्यावरून तुमचं गाड्यांबद्दलचं प्रेम कळतं. तर ज्यावेळेस गाडी जुनी होती त्यावेळेस तिची काळजी जास्त घ्यावी लागती आणि गाडीचा मेन पार्ट जो असतो तो म्हणजे इंजिन. तर आज आपण सुपर स्प्लेंडरची ऑइल बदली घरच्या घरी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता गाडीमधलं ऑइल आहे म्हणजे याची फ्लुइडिटी कमी झालेली असते म्हणून बदलायची गरज असते. तर नवीन ऑइल कसं असतं ते पण दाखवतो. तर इकडची बाजू आपण साफ केली आहे आणि हे इंजिनचं जुनं काढलेलं ऑइल आणि यात थोडं नवीन ऑइल घेतलं म्हणजे जे आत्ता वतलं आपण. तर या दोन्हीतला फरक आपण बघू शकतो. हे पूर्ण काळपड झालं आहे आणि हे नवीन ऑइल. घरात पकड नसल्यामुळे आता आपण सँडसीनं इथलं ऑइलचं हे ओपन करायचा प्रयत्न करू. सँडसीनं ट्राय केला, काय निघलं नाही. आता पाण्यानं ट्राय करू. घरच्या घरी ऑइल बदली करायची असेल तर तीन गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या लक्षात ठेवा. तर त्या अशा की पहिली गोष्ट म्हणजे गाडीचं इंजिन गरम नसलं पाहिजे. म्हणजे जर गाडीची थोडी जरी आपण रनिंग करून आलो असेल तर इंजिन गरम होतं तर इंजिनच्या आतमधलं ऑइल थंड होईपर्यंत थांबा. याचं कारण असं की जो खालचा नट असतो आपण तो काढताना जर ऑइल गरम असेल तर चान्सेस असे असतात की ते एकतर हातावर पडून पळू शकतं आणि दुसरे म्हणजे त्या ज्या आटे असतात त्या जाऊ शकतात. त्यामुळे फुकटचा भूर्दंडच आहे तो आणि परत बसवलं तर लिकेज राहू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे ऑइल गाडीमधलं जे जुनं ऑइल आहे ते संपूर्ण काढायचं. म्हणजे जेवढं निघेल आपल्याला घरच्या घरी तेवढं सगळं काढण्याचा प्रयत्न करायचा. आणि तिसरी गोष्ट तर गाडीच्या गरजेनुसार ऑइल चूज करायचं. म्हणजे कधी कधी 40, 30 असं असतं. बुलेटसाठी 40 लागतं आणि अजून एक म्हणजे त्याच्यावर एक 15-50 W1 असतं. तर त्याबद्दल डिटेलमध्ये मी थोड्या वेळ सांगेन.